कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। मी स्पष्टपणाने सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे। याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल, बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही। आता विधानसभेमध्ये लक्षात घेतलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला रत्नागिरी जिल्हा मानला जातो, तर शिवसेना रत्नागिरी जिल्ह्यात किती जागा लढवणार एक नेते म्हणून तुमच्याकडे माहिती? शिवसेनेच्या जागा बघितल्यानंतर तुम्ही नक्की माझं कौतुक कराल। एकंदरीत गुहागर मतदारसंघातून समोर येत आहे, त्याच्यावरती रामदास टीका केली आहे। मी स्पष्टपणाने सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे। याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल, बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही। नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत। परंतु एकच विनंती भाईंना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत। भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदे साहेबांशी बोलू शकतात। त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे, अजून तिकिटाची चर्चा पण नाही। गुहागर कोणाला सोडायचंय कोणाला घ्यायचंय ह्याच्यावर देखील चर्चा नाही। विपुल कदमांनी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली, याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही। पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही। हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे। खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे। फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल, परंतु भाईंनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांबरोबर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता। रत्नागिरीमध्ये तुमच्या मतदारसंघात बाळासाहेब माने इच्छुक आहेत जोरदार, सध्या तुमचं राजकीय अंतर्गत वाद चालू आहे। कोणाचा? बाळ माने माजी आमदार आणि तुमचा? माझा नाही, त्यांचा असेल त्यांना इच्छुक आहे। हो साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये दुनियेतला कोणी इच्छुक राहू शकतो, चिपळूणमध्ये राहू शकतो। ही लोकशाही आहे। लोकशाहीतनं मी कसं सांगू शकतो की कोणी उभं राहायचं नाही? तुम्ही उद्या इच्छुक झाले ना, तुमचा पण मान सन्मान करू। एकीकडे शासनाकडे वेगवेगळ्या योजना आहेत आणि दुसरीकडे महागाई प्रचंड वाढत आहे, गाडीचे दर वाढले, तेलाचे वाढले, त्याच्यातला सर्वात मोठा उच्चांक टाकण्याचा औषधात मिळतो। गेल्या वर्षी जी गोळी ज्या बँकमध्ये होती 30 रुपयाची गोळी आता 70 रुपयाला आणि 700 रुपयाची गोळी 1000 रुपये, त्याच्यावर शासनाचं काही मला त्याची माहिती घेतो। मला फार्मामधली माहिती घेतली नाही, परंतु त्याचं या संदर्भामध्ये माहिती घेऊन बोलणं उचित ठरेल। मी फार्माच्या बाबतीतली माहिती घेतो आणि मग तुम्हाला याचं उत्तर देतो। परंतु जर त्या क्षेत्रातलीच महागाई वाढली असेल आणि त्याचा त्रास रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना होत असेल तर शासन योग्य तो निर्णय घेईल। सगळ्या बाबतीत परंतु महाड आणि आता जलसंपदा खात्याचे त्याच्यामध्ये असं आहे की टनेल काढला पाहिजे। गाळ काढण्याच्या संदर्भातली तरतूद झालेली आहे। परत 3-4 दिवसांनी मी चिपळूणमध्ये येणार आहे गाळाच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा। आणि ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये देखील शासन 17 शहरांमध्ये चिपळूण शहर आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक आहे की ब्ल्यू आणि रेड लाईनमुळे कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता मुख्यमंत्री महोदय घेतील। एक मिनिट ना, हे माझं होते मग त्याच्यामध्ये चव्हाण साहेब देखील या ठिकाणी आहेत। चव्हाण साहेबांनी देखील 5 ते 6 वेळा मुख्यमंत्र्यांची यासाठी भेट घेतलेली होती, आमदारांनी घेतलेली होती। आज देखील सकाळी त्याच्यावर चर्चा झालेली आहे। या बाबतीमध्ये चिपळूणकरांना दिलासा देणं हेच राज्य शासनाची प्रायोरिटी आहे। त्याच्यामध्ये भरतीच्या पोस्ट फिरायला लागले